नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात कालचे कोरोना अपडेट. काल उत्तर कन्नडा जिल्ह्यात 1160 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. कारवार 40, अंकोला 49, कुमटा 176, होन्नावर 105, भटकळ 131, शिरशी 128, सिद्धापूर 119, येल्लापूर 116, मुणगोड 82, हळयाळ 127 आणि जोडा 87 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 1052 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 54, अंकोला 38, कुमटा 189, होन्नावर 71, भटकळ 65, शिरशी 57, सिद्धापूर 150, येल्लापूर 188, मुणगोड 27, हळयाळ 185 आणि जोयडा 27 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 40,740 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळली. तशेंच 33,883 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 6,338 कोरोना रुग्ण उपचार घेतले आसात. तातूंत भितर 453 कोरोना रुग्ण हॉस्पिटलांत आणि 5,885 कोरोना रुग्ण होम आयसोलेशनात उपचार घेतले आसात. काल उत्तर कन्नडा जिल्ह्यात 10 कोरोना रुग्णालय मरण झाले. कारवार 2, अंकोला 2, कुमटा 1, होन्नावर 1, शिरशी 1, हळयाळ 2 आणि जोयडा 1. आतापर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 519 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कालचे कोरोना अपडेट हिंगा सोंपता. धन्यवाद.